मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव. या तीन देवता आपल्या जीवनामध्ये फार महत्वाच्या असतात. या तीन देवतांची भूमिका आपल्या जीवनामध्ये फार महत्वाची असते आणि त्यातली सगळ्यात महत्वाची भूमिका जिची असते ती म्हणजे आई. न मातु परदैवतम, आईसारखं दैवत दुसरं नाही. आईसारखे दैवत साऱ्या जगतात नाही, म्हणून श्री उच्चारानंतर शिकलो आ ई. आई, या आई शब्दामध्ये सगळं विश्व आहे. आणि कुणी किती, कधी कधी लाडामध्ये पोरांना आपण विचारतो की तुला आई आवडते का बाबा. बाबांच्या धाकामुळे बाबा म्हणून मुलं म्हणतात की बाबा आम्हाला बाबा आवडतात. पण 100% आणि 100%च नाही, जेवढे या जगामध्ये टक्के असतील, मुलगा असो मुलगी असो, लेकरांना आई आवडते आणि ती आवडलीही पाहिजे. आपल्या उदरामध्ये संतती वाढवलेली असते, तिच्याशी नाळ जोडली गेलेली असते. ते प्रेम, ते सौख्य, आपला अनादर सहन करून आपल्या लेकरांचा आदर करणं. आपण आईचा आदर करू शकत नाही, पण आई आपला आदर करते. आपण किती हिडीस पिडीस करावं, पण आई आपल्या लेकराला खायला घातल्याशिवाय बाहेर पाठवत नाही. आई आपल्या मुलाच्या मस्तकावरून हात फिरवल्याशिवाय बाहेर पाठवत नाही. या जगातलं सगळं सुख एकीकडे आणि आईचं प्रेम एकीकडे. माणूस असतो तोपर्यंत त्याचं प्रेम कळत नाही, त्याची जाणीव होत नाही. पण माणूस देहाने निघून गेला की कळतं आपण काय गमावलंय. आणि ते गमावल्यानंतर मनामध्ये निर्माण झालेली तळमळ या अभंग म्हणा, गीत म्हणा, याच्यामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केलाय. तसे इतर संतांचे अभंग पाठ होतात, पण हे स्वतःनेच केलेली कलाकृती आहे. आईसाठी, आई करता 2 शब्द या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलाय. ते आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. जय जय रघुवीर समर्थ. आयुष्यातील एकची खंत मनातून नच जाई. आयुष्यातील एकची खंत मनातून नच जाई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. 9 मास तू वाढविले मज तुझिया गर्भामध्ये, तुझिया गर्भामध्ये. 9 क्षणही ना दिदले मी सुख तुझला माझ्या मधले, तुझला माझ्या मधले. नवविध भक्ती मधील नवव्या भक्तीचा उतराई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. बसवुनी जवळी स्वहस्ताने घास मला भरविले, घास मला भरविले. तुझला देता एक घास गर्वाने मज मळविले, गर्वाने मज मळविले. तव प्रेमाच्या लायक नसूनही मजला जवळ तू घे. तव प्रेमाच्या लायक नसूनही मजला जवळ तू घे. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई.
शिकविलेस तू जगणे मजला हात धरून या माझा, हात धरून या माझा. तव हातासी धरू न शकलो अहंपणाने माझ्या, अहंपणाने माझ्या. तव प्रेमाला गमवून बसलो माझ्या हट्टापायी. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. चुकलो जरी कधी रागावून यायचीस माराया, यायचीस माराया. तुझ समनामज जगती कोणी आई हाक माराया, आई हाक माराया. रागावून काय येई पण मज एकदा दर्शन देई. रागावून काय येई पण मज एकदा दर्शन देई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही पुण्य जरी असेल गाठी मागणे एक देवासी, मागणे एक देवासी. जन्मासी घालिशी पुनश्च जरी तरी घाल तिच्या उदराशी, घाल तिच्या उदरासी. नसेल जन्म तरी एकची करीबा नेई आईच्या पायी. नसेल जन्म तरी एकची करीबा नेई आईच्या पायी. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. आयुष्यातील एकची खंत मनातून नच जाई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. काही न करू मी शकलो तुझ सम तुझसाठी ग आई. तुझ सम तुझसाठी ग आई. तुझ सम तुझसाठी ग आई. मातृदेवो भव.